बारी एकवटे तव दिसत्ता भावे देवा तुझ भक्ती भावे पूर्वीच मनोरथा सर्वांच्या इच्छिता पावे क्षेत्रपती तुझ्या क्षेत्री ते तीर्थक्षेत्र व्हावे देवा तीर्थक्षेत्र व्हावे तुझ्या पांढरीमध्ये देवा आम्हा रक्षावे दक्षिणमुख तू दक्षिणपती तू जे तुझ सन्मुख देवा जे तुझ सन्मुख उत्तरमुख होऊनी पावती उत्तर निशंक माते परी सांभाळसी परिपितया परिधाक देवा पितया परिधाक खाली आजवरी पवाडे होतील ही कैक हो वाळू आरती श्री देवरवळनाथा श्री देवरवळनाथा 84 चोबारी एकवटे तव दिसत्ता यालाची पाठी